इकडे औरंगाबादच्या गंगापूर तालुक्यातील वाळूजमध्ये धान्य वाटपात घोळ केल्यानं 4 रेशन दुकानांचे परवाने रद्द करण्यात आलेत. लेखी तक्रार आल्यानंतर एका दिवसातच त्या दुकानदारावर जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी परवाने रद्द करण्याची कारवाई केली आहे. दुकान क्रमांक 175, 173, 178 आणि 174 या दुकानांवर कारवाई करण्यात आली आहे. दुकानदार लाभार्थ्यांना अन्नधान्य कमी देणं, कार्डधारकांना पावती न देणं, अन्नधान्याच्या जास्त दरानं पैसे घेणं अशा स्वरूपाच्या तक्रारी या दुकानदाराच्या विरोधात करण्यात आल्या होत्या. त्यानंतर दुकानदारांना निलंबनाची नोटीस देण्यात आली अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी महादेव किरवले यांनी दिली आहे.